तेल तापवर ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया। आणि हे पोहे भिजवून घेतलेले आहेत, ते आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये थोडीशी जिरे छान लालसर झालेला आहे कांदा, आपण एका साईडला ही मिरची तळून घेऊ। कढीपत्ता टाकायचा, शेंगदाणे, थोडीशी साखर टाकायची। ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका। आता हळद टाकून नको आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ। दोन मिनिट छान वाफून घेऊया आपण। चला आपण याच्या सर्व करू। आता याच्यावर आपण आपल्या आवडीनुसार कोथिंबीर टाकू, कच्चा कांदा आणि ओलं खोबरं थोडस। आजची डिश तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा, आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।